कोरोना व्हायरसवर उपचार शोधण्याची एका प्रकारे जागतिक शर्यत सुरू झाली आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या म्हणण्यानुसार सध्या 180 लसी क्लिनिकल रिसर्चच्या अनेक टप्प्यात पोहोचल्या आहेत आणि निकाल मिळण्यास 12 ते 18 महिने लागू शकतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. जगातील बऱ्याच मोठ्या कंपन्या कोरोना व्हायरस या साथीच्या आजारासाठी लस तयार करण्यात गुंतलेल्या आहेत. जगातील सर्वात मोठी लस उत्पादक सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे चीफ एक्झिक्युटिव्ह आदार पुनावाला म्हणाले की कोरोना ही लस सर्वांना लवकर उपलब्ध होऊ शकणार नाही आहे. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे सांगितले. पुनावाला यांच्या विधानाने कोरोना लसीसंदर्भातील अपेक्षांना मोठा धक्का बसला आहे, कारण या वर्षाच्या अखेरीस ही लस उपलब्ध होईल असा सर्वांना विश्वास वाटत होता. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे प्रमुख म्हणाले की 2024 अखेरीस संपूर्णपणे सक्षम कोरोनाची लस जगभरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू शकेल. जगातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत लस पोहोचण्यासाठी आपल्याला 4 ते 5 वर्ष थांबावे लागेल असंही ते म्हणाले. पुणे आधारित फार्मा फर्मने COVID-19 लस विकसित करण्यासाठी ॲस्ट्राजेनेका आणि नोवावॅक्ससह 5 आंतरराष्ट्रीय औषधी कंपन्यांची भागीदारी केली आहे आणि 1 अब्ज डोस तयार करणार असल्याचं वचन दिले, ज्यापैकी निम्म भारताला देणार असल्याचं सांगितलं जात आहे. वृत्तपत्रानुसार स्पुटनिक लस तयार करण्यासाठी ही कंपनी रशियाच्या एका संशोधन संस्थेबरोबर भागीदारी करणार असल्याचं सांगितलं जात आहे. फर्मने ॲस्ट्राजेनेकाबरोबर 68 देशांसाठी कोरोना लस $3 दराने विक्री करण्यासाठी एक करार केला आहे, तर 2 देशांसाठी नोवॅक्सबरोबर करार केला आहे. कोरोना व्हायरस लसीच्या उत्पादनासाठी एप्रिलमध्ये पुनावालाने मोठ्या प्रमाणात 600 दशलक्ष छोट्या बाटल्या आणि इतर वस्तू मागवल्या होत्या. गेल्या आठवड्यात मानवी चाचणीमध्ये एका उमेदवाराची तब्येत खराब झाल्याप्रकरणी ॲस्ट्राजेनेका यांनी ऑक्सफर्ड लस मानवी चाचण्या UK थांबवली होती. त्यानंतर सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियानेही चाचणी थांबवली होती, कारण त्यांना ड्रग कंट्रोलर ऑफ इंडियाने कारणे दाखवा नोटीस बजावली होती. ब्रिटनमध्ये मात्र या चाचण्या आता पुन्हा सुरू झाल्या आहेत. गेल्या आठवड्यात UK ऑक्सफर्ड लसीची मानवी चाचण्या पुन्हा सुरू झाल्यावर पुनावाला यांनी ट्विट केलं होतं. मी आधी सांगितल्याप्रमाणे चाचण्या पूर्ण होईपर्यंत आपण निष्कर्षापर्यंत जाऊ नये. नुकत्याच घडलेल्या घटनांची साखळी हे स्पष्ट उदाहरण आहे की आपण प्रक्रियेचा पक्षपात का करू नये आणि शेवटपर्यंत प्रक्रियेचा आदर केला पाहिजे. भारतात हैदराबाद आधारित फार्मास्युटिकल कंपनी भारत बायोटेकची स्वदेशी COVID-19 उमेदवार कोवॅक्सिन यांनी प्राण्यांच्या चाचणीत संरक्षणात्मक कार्यक्षमता दर्शवली आहे. दरम्यान कोवॅक्सिनच्या मानवी चाचण्यांचा पहिला टप्पा नागपुरात सुरू झाला आहे. भारतात कोरोनाचे वाढते केसेस पाहता आता सर्वांचं लक्ष लस कधी येणार यावर लागून राहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तसंच कोरोना संबंधित किंवा आरोग्य संबंधित तुम्हाला कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओजसाठी लोकमत ऑक्सिजन या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. रुपाली शिंदे, लोकमत, मुंबई.